लाल मातीत रंगलेल्या गोदावरी आणि प्रवारा या दोन नदींनी सुजलाम सुफलाम बनलेल्या वनराईने नटलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिर्डीच्या पावन नगरीतून मी प्रेमदीप बापूसाहेब आणि माझ्या शाळेचे नाव श्री साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल शिर्डी मी इयत्ता 7वी मध्ये शिकत आहे। मी आपणासमोर घेऊन येत आहे मला कर्मवीर अण्णा भेटले तर। रयत शिक्षण संस्था स्थापन करून शिक्षण अगदी तळागाळापर्यंत पोहोचवणारी व सूर्याप्रमाणे नेहमी तेजस्वी असणारी व्यक्ती म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील यांना लोक अण्णा म्हणत असत। त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यात कुंभोजा गावी झाला। त्यांचे शिक्षण 5वी पर्यंत झाले। कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी छोट्या नोकऱ्याही केल्या। बहुजन समाज अज्ञानात गुरफटून गेल्याचे लक्षात येताच त्यांनी शिक्षणाच्या दिशेने पावले उचलत 4 ऑक्टोबर 1919 रोजी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली। श्रम, स्वावलंबन आणि समता या 3 तत्वांवर अण्णांनी एक वटवृक्ष उभारला। हे कार्य वाचत असताना माझ्या मनास एक प्रश्न पडला, हे अतुलनीय कार्य करणारे अण्णा मला भेटले तर खरंच मला अण्णा भेटले तर मला खूप आनंद होईल। अण्णा तुमचे विचार सूर्यासारखे होते व त्याचा विस्तार आकाशासारखा होता। अण्णा तुमच्या लहानपणी तुमच्यावर राजर्षी शाहू महाराजांचा प्रभाव होता, तसाच आज आमच्यावर तुमचा प्रभाव जाणवतो। कारण रयत शिक्षण संस्थेचे बीज रोवले अण्णा तुम्हाला महाराष्ट्रातील जनतेने कर्मवीर ही पदवी दिली। अण्णा तुम्ही जे वटवृक्षाचे रोप लावले त्याचे विशाल अशा वटवृक्षामध्ये रूपांतर झाले। रयतेमध्ये नया युगाचा माणूस आता घडतो आहे। वटवृक्षाच्या विशालतेचा मोहनी मला पडत आहे। तुमच्या काळी तुम्हाला पायी दूर शाळेत जावं लागत होते। तुमच्या कार्यामुळे आता प्रत्येक गावात शाळा आहे। तुम्ही अनवाणी पायांनी गावोगावी फिरून शाळा सुरू केल्या व ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचवली। त्यामुळे समाजात तुमची मान उंचावून फिरत आहे। तुम्ही स्वावलंबी हेच शिक्षण हेच आमचे ब्रीद वाक्य आपल्या आयुष्याचे अंतिम ध्येय मानून आपल्या शैक्षणिक कार्यास सुरुवात केली। अण्णा तुम्ही पेरलेली बीजे खूप खोलवर रुजलेली आहे। आजही या तंत्रज्ञानाच्या युगात पारंपरिक शिक्षणाची गरज आहे। आम्ही करोनाच्या लढ्यात ऑनलाईन शिक्षण घेत असताना शाळेची व तुमच्या कर्मांची खूप आठवण येते। आज शिक्षणाचे बाजारीकरण झाल्यामुळे तळागाळातील विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणासाठी आर्थिक खर्च परवडण्यास झालाय। त्यामुळे आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्यास अडचणी येत आहेत। जर काही मार्ग असेल तर तो मी शोधून काढेल व नसेल तर तो मी निर्माण करेन। अण्णा तुमच्यामुळे जनता पुढे गेली आहे, मला तुमचा अभिमान वाटतो। शिक्षणाचा संबंध पदव्यांशी, पदव्यांचा संबंध नोकरीशी, नोकरीचा संबंध भाकरीशी, भाकरीचा संबंध नोकरीशी, अशी शिक्षणाची दुरावस्था झाली। तुम्ही असता तर यात बदल केला असता। ज्या शिक्षणरूपी दिव्याने अज्ञानरूपी अंधकार मिटवण्याचा प्रयत्न केला तसेच शैक्षणिक रूपी इमारतीचा पाया रोवला त्याला कळसापर्यंत नेण्यासाठी तुमची व तुमच्या विचारांची गरज आहे। मला तुमच्याबद्दल म्हणावेसे वाटते। आदर्शच तू लोकनायक, धर्मसंस्कृतीचा अग्रदूत तू, समाज पुरुष ज्ञानक्रांतीचा झोपडीत तू लावला विद्याचा दीप। बहुजन हसला बहुमानी जगता, शक्तांचे पाप अशीच प्रेरणा मला तुमच्याकडून मिळत राहू। जय हिंद, जय महाराष्ट्र।